नमस्कार सगळी फॅमिली दाटी वाटीने उभी राहिलेली आहे. बर बाबा नमस्कार. बाबा हे दोघे जेव्हा पूर्वी फिरायचे ना तेव्हा एकदा गार्डन मध्ये ना ह्यांच्या बाजूला ह्यांचे बाबा बसले होते. ह्याला माहित नव्हतं, त्यांनी ह्यांना बघितलं, ते आज कळलं आम्हाला. मुलुंडला ते बघा. तसं तुम्हाला माहित, तुम्ही कधी ह्यांना बघितलं होतं? केव्हाच नाही. काय हुशारीने फिरायचे म्हणजे बघा. पण आता काय जावं वगैरे एकदम चांगला आहे, मस्त फॅमिली एकदम छान आहे, आनंदात आज सगळे. वा वा. तुम्हाला काही प्रश्न विचारू मी? हा पण एकच उत्तर द्यायचं, एका प्रश्नाला दोन पर्याय आणि उत्तर एक. हा पहिला प्रश्न तुमच्यासाठी, मला सांगा लग्न आधीचं फिरण्याचं कुठलं ठिकाण जास्त जवळचं वाटतं? एकच उत्तर अपेक्षित आहे. सिडी देशमुख पार्क की उपवन? उपवन. हा सिडी देशमुख मध्ये बाबा येतात. उपवन. बरं तिकडे कोण येत नाही. बर पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, मग आता तुम्ही टक्के द्यायचे मार्क, 10 पैकी किती टक्के देता बघायचा. यांच्या बोलण्याच्या पद्धतीला किती मार्क्स द्याल 10 पैकी? 9. समजूतदारपणाला 10 पैकी 10. त्यांचा आणि इतकी वर्ष समजूनच घेत आहे. आणि पर्सनॅलिटी 8. प्रॉब्लेम आहे. दोन कुठे कापले? असे कापायचे म्हणून कापले. ठीक आहे. तुमच्यासाठी प्रश्न, तुम्ही दिलेलं कोणतं गिफ्ट वहिनीना जास्त आवडलं? तुम्ही दिलेला मोबाईल का ग्रीटिंग कार्ड? मोबाईल. मोबाईल. काय हो खरं काय? हो मोबाईल. काय मोबाईल, काहीतरी आपलं सांगायचं म्हणून सांगताय. नाही यांनी मला मोबाईल दिला होता लग्नानंतर, तो आता बंद आहे तरी पण मी ठेवलाय. पाण्यात ठेवा तो, पाण्यात मस्त वाजेल, पाणी तापेल तरी ते स्वभावाप्रमाणे. बर पुढचा प्रश्न माहिती तुमच्यासाठी, मिस्टरांना तुम्ही दिलेलं कोणतं गिफ्ट जास्त जवळचं वाटतं? अलार्म क्लॉक, स्वतःची कल्पकता वापरून प्रेमानं बनवलेलं ग्रीटिंग? स्वतःची कल्पकता वापरून प्रेमाने बनवलेलं ग्रीटिंग कार्ड. खरं काय? अलार्म क्लॉक नाही. अलार्म क्लॉक आवडायचं पण ते बऱ्याच वेळा झोपतो. अलार्म सतत होत असतो म्हणून. बरं तिसरा प्रश्न, जर तुम्ही वहिनीना 1000 रुपये दिलेत तर वहिनी काय खरेदी करतील? हा घर सामान, गिफ्ट की कपड्याची खरेदी करेल? कपडे. तिला फार आवड आहे शॉपिंग करायची. हो का? बरं आता पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, मिस्टरांबरोबर फिरायला जाणार हा आणि तेवढ्याच जवळच्या शॉपिंग सेंटरमध्ये कपड्यांचा सेल लागला. सेल सेल सेल, फक्त 10% कपडे असं. तर मिस्टरांबरोबर फिरायला जाल का सेलला जाल? सेलला जाल. अभिनंदन, या होत्या गमती. आणि आता आपण बघणार आहोत ऍक्टिव्ह व्हील चॅलेंज. चल ऍक्टिव्ह व्हील चॅलेंज, यामध्ये कागद आहे, हे सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत, वेळ आहे फक्त 1 मिनिटाची. सुंदर ग्रीटिंग कोण बनवणार मला बघायचंय. वेळ सुरू झाली, दोघांनी मिळून एकमेकांनी चॅलेंज घ्यायचंय. चला वेळ सुरू झाली, 1 मिनिटाची वेळ आहे. जोरदार नाव लिहिलंय घाई घाई. तू प्रशांत. व्हेरी गुड. उभे राहा उभे राहा दोघे. सुंदर, इतकी जण घरात होती, तुम्ही प्रशांत यांच्याच नाव का लिहिलं? आम्ही ग्रीटिंग बनवा असं सांगितलं होतं ना. मी ग्रीटिंग जास्त करून त्यांच्यासाठीच बनवलेली आहेत, त्याच्यामुळे ग्रीटिंग बनवा म्हटलं मी त्यांचंच नाव टाकून त्यांच्यासाठीच बनवून टाकलं. नशीब तुमचा भांड्याचा व्यवसाय नाही आहे, नाही तर प्रत्येक भांड्यावर त्यांचंच नाव टाकलं असतं तुम्ही. चला अशा तऱ्हेने ग्रीटिंग तर छान झालेलं आहे. चला टाळ्या वाजवूया. अभिनंदन, मी कोणतंही चॅलेंज ते स्वीकारायला सज्ज झालेले आहे. तुम्ही चॅलेंज द्या, आम्ही बघा कसं ते स्वीकारतो. कुठलंही चॅलेंज स्वीकारतात या दोघांना ऍक्टिव्ह व्हील यांच्याकडून ही भेट असतो. घ्या हा कपडे धुवा. आणि तुम्ही सांगा तुमची इच्छा काय? माझी इच्छा म्हणजे आम्ही तिघांनी पूर्ण भारत दर्शन करावं. प्रज्वल, मी आणि काय म्हणणं आहे तुमचं? नाही बोलू, तुम्ही कमी बोलता.
गप्पच झाले, ते बोलणंच बंद झालं त्यांचं. नाही भारत ते मी पूर्ण जगातल्या जेवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत तेवढं दाखवेन पुस्तकामध्ये. जाऊन या सगळं जग बघून या, शुभेच्छा आहेत तुम्हाला. चला तुम्ही सगळं जग बघून या, तुम्हाला झी मराठी कडून ही भेटवस्तू आहे. आणि तथास्तू पुणे यांच्याकडून आमच्या वहिनींना बैठक. तथास्तू पुणे यांच्याकडून ही पैठणी, ज्यांचा भाग तर खूप छान लागला, ग्रीटिंग सुद्धा बनवली. पण या सगळ्या भागामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट होती की बघितलं बाबा कसे असतात, ह्यांना वाटत असतं त्यांना दिसत नसतं, त्यांनी बघितलेलं असतं पण मुलांना वाईट वाटू नये म्हणून बऱ्याचशा गोष्टी स्वतःच्या मनातच ती बंदिस्त करून ठेवलेल्या असतात. आईबाबांचा सन्मान राखा, आईबाबांना वाईट वाटेल असं कधी वागू नका. आणि मला असं वाटतं की आईबाबांवर प्रेम करणं, त्यांची सेवा करणं यापेक्षा मोठी कोणतीही दुसरी सेवा नाही. या सगळ्या घरासाठी शुभेच्छा देऊया आणि ॲक्टिव्ह विल होम मिनिस्टरचा आजचा भाग इथेच संपवूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.